तसंच तोंडही बंद ठेवलं तर सगळं दिसतं. पण ठीक आहे, तुम्ही पहिल्यांदा आला तर आपल्याला आनंद होणार आणि जंगल बघणार, त्याच्यामुळे आम्ही ते एक्सेप्ट करतो या वेळेला. नेक्स्ट टाइम तुम्ही दुसऱ्या कोणाबरोबर जंगलात जात असाल तर तेव्हा ही पथ्य पाळायला लागतात. त्या गाडीवर जे जे पक्षी मारलेत ना ते खरे आहेत, फक्त इथे पिक्चर आहे त्याचं, पण ह्या जंगलामध्ये आहेत. त्या पक्ष्यांचा हा अधिवास आहे. जेवढं डेन्स फॉरेस्ट असतं त्याच्यामध्ये जास्त डार्क ब्लॅक रंगाचे पक्षी असतात, चांगले ओरडणारे पक्षी असतात. अर्थातच डार्क ब्लॅक रंगाचा पक्षी असतो ना तो जास्त ओरडतो आणि चांगला ओरडतो. सकाळी लवकर सुरू करतो, संध्याकाळी उशिरा गाणं थांबतं त्याचं. दुपारचा वेळ असते ते सायलेंट असते. आणि वॉटरहोल्स म्हणजे जे पाणवठे आहेत ना, हे जंगलामध्ये आपण संरक्षित करायचं काम महत्त्वाचं करतो. त्याच्यातले पहिले 2 पाणवठे आहेत, 12 महिने या नाल्याला पाणी असतं, त्याच्यामुळे ते एक महत्त्वाचं आहे. तिसरा भाग असा आहे की आपण आता शोकेसमधनं गोडाऊनकडे चाललो आहे. जे मगाशी होतं ते शोकेस होतं, आता हळूहळू गोडाऊनमध्ये आलो. तुम्हाला अशा प्रकारचं डेन्स फॉरेस्ट शक्यतो कुठं बघायला मिळणार नाही आपल्या गाव भागाच्या बाजूला. ज्याला डेन्स म्हणजे घनदाट, की एका मोठ्या झाडाच्या खाली दुसऱ्या वाढणाऱ्या झाडाची प्रकार वेगळे असू शकतात आणि त्याच झाडाच्या बिया वाढून पण जंगल वाढतं. तर मराठीत सांगायचं झालं, विचारायचं झालं तर जंगल कुणी लावलं? हजारो वर्षांपूर्वी, लाखो वर्षांपूर्वी पृथ्वीची उत्पत्ती झाली तेव्हा जंगल निर्माण केलं गेलं, बरोबर. त्याच्यामध्ये एक एक जीव सोडला गेला.